एक्सरसाइज 1.4 डेरिव्हेटिव्ह ऑफ पॅरामेट्रिक फंक्शन. आता पॅरामेट्रिक फंक्शन एक्स आणि वाय दिलेलं असेल तर कसा डेरिव्हेटिव्ह फाइंड करायचा बघा. एक्स इन टर्म्स ऑफ टी आणि वाय इन टर्म्स ऑफ टी. म्हणजे एक्स आणि वाय दोन फंक्शन जर एका सेम व्हेरिएबलमध्ये एक्सप्रेस केलेले असतील तर त्याचा डेरिव्हेटिव्ह फाइंड करताना dy/dx इज इक्वल टू कसा फाइंड करायचा बघा. वाय इन टर्म्स ऑफ टी आणि एक्स इन टर्म्स ऑफ टी. इथं व्हेरिएबल टीज असेल असं नाही, यू व्ही डब्ल्यू काही असू शकतो. आणि मग आपण dy/dx फाइंड करायचा. आता बघा एक्सरसाइज 1.4 चा पहिला क्वेश्चन आहे. क्वेश्चन फर्स्ट, फाइंड dy/dx इफ नंबर 1 x इक्वल टू 80 स्क्वेअर आणि y इक्वल टू ट्वाइस 80. म्हणजे बघा x इन टर्म्स ऑफ टी आणि y इन टर्म्स ऑफ टी. म्हणजे x चा डेरिव्हेटिव्ह फाइंड करायचा विथ रिस्पेक्ट टू टी आणि y चा डेरिव्हेटिव्ह फाइंड करायचा विथ रिस्पेक्ट टू टी आणि मग नंतर dy/dx फाइंड करायचा. तर बघा इकडे लक्ष द्या. डेरिव्हेटिव्ह ऑफ x विथ रिस्पेक्ट टू टी म्हणजे dx/dt इज इक्वल टू 80 स्क्वेअर. आता a कॉन्स्टंट आहे ॲज इट इज. टी स्क्वेअरचं डेरिव्हेटिव्ह ट्वाइस टी. नंतर dy/dt वायचा डेरिव्हेटिव्ह विथ रिस्पेक्ट टू टी ट्वाइस ए कॉन्स्टंट आहे आणि टीचा डेरिव्हेटिव्ह 1 म्हणजे फक्त ट्वाइस आहे झालं. मग वी नो आता आपण इथं पॅरामेट्रिकचा रूल वापरणार. काय रूल? आपल्याला फाइंड करायचं आहे dy/dx. पण आपल्याकडे y इन टर्म्स ऑफ x नाही आहे तर y इन टर्म्स ऑफ t आहे. म्हणून आपण काय करणार, y विथ रिस्पेक्ट टू टी हा डेरिव्हेटिव्ह घेणार आणि एक्सचं डेरिव्हेटिव्ह विथ रिस्पेक्ट टू टी dx/dt. हा रूल आहे, हा रूल लक्षात ठेवायचा. त्याच्यात फक्त व्हॅल्यू टाकायचे. dy/dt काय ट्वाइस आहे, हा झाला ट्वाइस आहे. आणि dx/dt काय तर ट्वाइस ए टी, ट्वाइस ए टी. आता इथं बघा ट्वाइस ए कॅन्सल, 1/t काय शिल्लक राहतोय 1/t. म्हणजे dy/dx काय मिळालं तुम्हाला 1/t. आलं लक्षात? हे झालं त्याचं आन्सर. नेक्स्ट एक्झाम्पल, x इज इक्वल टू a cot थीटा b इक्वल टू b cosec थीटा. गिवन x इक्वल टू a cot थीटा. आता x आणि y कसे आहेत इन टर्म्स ऑफ थीटा म्हणून याचा डेरिव्हेटिव्ह आपण कसा घेणार विथ रिस्पेक्ट टू थीटा. बघा मग x चा डेरिव्हेटिव्ह विथ रिस्पेक्ट टू थीटा काय मिळेल. a कॉन्स्टंट आहे. कॉटचा डेरिव्हेटिव्ह काय असतो, डेरिव्हेटिव्ह ऑफ कॉट मायनस कोसेक स्क्वेअर थीटा, मायनस कोसेक स्क्वेअर थीटा. y कसा आहे, y इक्वल टू b कोसेक थीटा. मग dy/d थीटा काय मिळेल तुम्हाला, dy/d थीटा इज इक्वल टू b ॲज इट इज. आणि कोसेकचा डेरिव्हेटिव्ह काय येतो मायनस कोसेक थीटा इंटू कॉट थीटा. बघा जेवढे c असतात त्यांचा डेरिव्हेटिव्ह निगेटिव्ह येतो म्हणून हे दोघं काय आले निगेटिव्ह आले. आता ह्या व्हॅल्यू झाल्यानंतर आता dy/d थीटा फाइंड करायचं, सॉरी dy/dx. मग dy/dx काय येईल बघा. देअरफॉर x इज इक्वल टू dy/d थीटा अपॉन dx/d थीटा. जर तुम्हाला dx/dy फाइंड करायचं असेल तर ही टर्म वरती आणि ही टर्म खाली घ्यायची. आपल्याला dy/dx फाइंड करायचं म्हणून आपण हे असं लिहिणार. काय येईल ते बघा, मायनस b कोसेक थीटा इंटू कॉट थीटा. या व्हॅल्यू आपण आधी फाइंड करून घेतलेल्या आहेत. म्हणजे dx/d थीटा म्हणजे मायनस a कोसेक स्क्वेअर थीटा इक्वल टू मायनस मायनस प्लस झाला b/a आणि एक कोसेक कॅन्सल झाला, कॉट अपॉन कोसेक म्हणजे कॉट थीटा अपॉन कोसेक थीटा. हे आपल्याला याचं आन्सर मिळेल. पुढे हे तुम्ही सिम्प्लिफाय करू शकतात. कॉट थीटा म्हणजे काय असतं कॉस अपॉन साईन आणि कोसेक म्हणजे काय असतं 1 अपॉन साईन. ते साईन कॅन्सल आणि मग पुढे आपल्याला ते आन्सर मिळेल. नेक्स्ट एक्झाम्पल, x इक्वल टू साईन थीटा y इक्वल टू टॅन थीटा. बघा गिवन काय आपल्याला, गिवन x इज इक्वल टू साईन थीटा. देअरफॉर डेरिव्हेटिव्ह ऑफ x विथ रिस्पेक्ट टू थीटा, साईनचा डेरिव्हेटिव्ह काय होतं तर कॉस थीटा. नंतर y दिलेला आहे तुम्हाला टॅन थीटा. देअरफॉर dy/d थीटा काय येईल तो बघा, yचा डेरिव्हेटिव्ह विथ रिस्पेक्ट टू थीटा, टॅनचा डेरिव्हेटिव्ह काय असतो सेक स्क्वेअर थीटा. झालं. आता dy/dx. देअरफॉर dy/dx इज इक्वल टू dy/dx इक्वल टू dy/d थीटा अपॉन dx/d थीटा. मग dy/d थीटा म्हणजे सेक स्क्वेअर थीटा आणि dx/d थीटा म्हणजे कॉस थीटा. आता सेक स्क्वेअर थीटा म्हणजे काय असतो, सेक म्हणजे काय 1 अपॉन कॉस म्हणजे हा झाला 1 अपॉन कॉस स्क्वेअर थीटा. पुढे जर आपल्याला सिम्प्लिफाय करायचं असेल तर आपण असं सिम्प्लिफाय करू शकतो.
म्हणजे हा झाला 1 कॉस क्यूब थिटा. पुढे तुम्ही याला 1 कॉस म्हणजेच काय सेक क्यूब लिहू शकतात, किंवा मग इथंच तुम्ही ऑरमध्ये हा सेक स्क्वेअर थिटा आहे आणि 1 कॉस म्हणजेच परत सेक म्हणजे इंटू सेक थिटा म्हणजे झाला तो सेक क्यूब थिटा. जसे तुम्ही फॉर्म्युला यूज केले तसं तुम्हाला याचा आन्सर मिळत जाईल. नेक्स्ट एक्झाम्पल एक्स इज इक्वल टू कॉस इनवर्स. आता हे आपण इन्व्हर्स ट्रिग्नोमेट्रिक फंक्शनमध्ये असे एक्झाम्पल पाहिलेले आहेत. कॉस इनवर्स ऑफ या फॉर्ममध्ये असेल तर आपण काय करतो, सबस्टिट्यूशन वापरून हे सॉल्व्ह करतो. गिवन आहे एक्स इज इक्वल टू कॉस इनवर्स ऑफ 2t अपॉन 1 प्लस टी स्क्वेअर. आता जर 1 प्लस टी स्क्वेअर या फॉर्ममध्ये असेल तर आपण काय करतो, पुट टी इज इक्वल टू टॅन थिटा वापरतो. पुट टी इज इक्वल टू टॅन थिटा. मग इथं टॅन थिटा वापरायचं म्हणजे हे सिम्पल, कारण याला डायरेक्ट डिफरन्शिएट करता येणार नाही आपल्याला, त्यामुळे आपण याला कन्वर्ट करून मग सॉल्व्ह करणार. देअरफॉर एक्स इज इक्वल टू कॉस इनवर्स ऑफ काय मिळतं इथं 2 टॅन थिटा अपॉन 1 प्लस टॅन स्क्वेअर थिटा. आणि 2 टॅन थिटा अपॉन 1 प्लस टॅन स्क्वेअर थिटा म्हणजे काय होतो साइन 2 थिटा. हा साइन 2 थिटाचा फॉर्म्युला आहे, साइन 2 थिटा. आता इकडे कॉस आहे आणि इकडे साइन आहे, म्हणून आपण काय करणार या साइनला कॉसमध्ये कन्वर्ट करणार, म्हणजेच अलाइड अँगलचा फॉर्म्युला आपण इथं यूज करणार. काय तो फॉर्म्युला कॉस इनवर्स ऑफ कॉस ऑफ π/2 मायनस 2 थिटा. काय कॉस ऑफ π/2 मायनस 2 थिटा. कॉस इनवर्स ऑफ कॉस थिटा म्हणजे थिटा, म्हणजेच काय झाला हा एक्स इज इक्वल टू π/2 मायनस 2 थिटा. पण एक्स कसं आहे आपल्याला इन टर्म्स ऑफ टी दिलेला आहे आणि इथं काय मिळतोय थिटा, पण थिटाला कन्वर्ट करायचं. मग इथं टी इक्वल टू टॅन थिटा आहे, म्हणजेच थिटा इज इक्वल टू काय झाला थिटा इक्वल टू टॅन इनवर्स ऑफ टी, म्हणजे आपल्याला टॅन इनवर्स टी मिळतो. म्हणजे हे काय झालं π/2 मायनस 2 टॅन इनवर्स टी. आणि मग आता याला डिफरन्शिएट करायचं, याला आपल्याला इझिली डिफरन्शिएशन घेता येईल. मग डेरिव्हेटिव्ह ऑफ एक्स विथ रिस्पेक्ट टू टी इज इक्वल टू π/2 कॉन्स्टंट आहे म्हणून त्याचा डेरिव्हेटिव्ह 0 आणि मायनस 2 टॅनचा डेरिव्हेटिव्ह काय येतो तर 1/1 प्लस टी स्क्वेअर. म्हणजेच फायनली काय मिळाला हा -2/1 प्लस टी स्क्वेअर. हा झाला dx/dt. आता dy/dt. y काय दिलेला आहे तुम्हाला गिवन y इज इक्वल टू सेक इनवर्स ऑफ रूट 1 प्लस टी स्क्वेअर. 1 प्लस टी स्क्वेअर असला म्हणजे आपण काय वापरतो टॅन वापरतो. मग स्क्वेअर रूट ऑफ 1 प्लस टॅन स्क्वेअर थिटा. आणि 1 प्लस टॅन स्क्वेअर थिटा म्हणजे आपल्याकडे आयडेंटिटी काय आहे, आयडेंटिटी काय ते सेक इनवर्स ऑफ स्क्वेअर रूट ऑफ सेक स्क्वेअर थिटा. सेक इनवर्स ऑफ स्क्वेअर रूट सेक स्क्वेअर थिटा. स्क्वेअर आणि स्क्वेअर रूट कॅन्सल होईल, म्हणजेच y इज इक्वल टू आपल्याला काय मिळतो सेक इनवर्स ऑफ सेक थिटा. सेक इनवर्स ऑफ सेक थिटा म्हणजे थिटा. पण थिटा म्हणजे काय आपण आताच पाहिलं, जर टी इक्वल टू टॅन थिटा असेल तर थिटा हा टॅन इनवर्स टी मिळतो. मग इथं थिटाच्या जागेवर लिहिणार तुम्ही टॅन इनवर्स टी. आता हा y मिळाला y इक्वल टू टॅन इनवर्स टी. आता याचा आपण इझिली डेरिव्हेटिव्ह फाइंड करू शकतो. म्हणजेच काय डेरिव्हेटिव्ह ऑफ y विथ रिस्पेक्ट टू टी इज इक्वल टू काय येईल याचा डेरिव्हेटिव्ह 1/1 प्लस टी स्क्वेअर. झालं dy/dt मिळाला आणि dx/dt मिळाला. आता आपल्याला dy/dx फाइंड करता येईल. देअरफॉर dy/dx इज इक्वल टू dy/dt अपॉन dx/dt. dy/dt म्हणजे 1/1 प्लस टी स्क्वेअर आणि तो काय -2/1 प्लस टी स्क्वेअर. आता 1 प्लस टी स्क्वेअर 1 प्लस टी स्क्वेअर कॅन्सल झाला म्हणजे -1/2 म्हणजे याचा फायनल आन्सर काय आलं -1/2. नेक्स्ट एक्झाम्पल बघा एक्स इज इक्वल टू कॉस इनवर्स ऑफ 4t क्यूब मायनस 3t. आता याच्यात बघा हा फॉर्म्युला जर तुम्ही पाहिला तर 3 थिटाचा फॉर्म्युला आहे, पण कुठला तर कॉस 3 थिटाचा. म्हणजे इथं टीच्या जागेवर तुम्हाला कॉस थिटा वापरायचा आहे. 4 कॉस क्यूब थिटा मायनस 3 कॉस थिटा म्हणजे हा कॉस 3 थिटाचा फॉर्म्युला झाला. कॉस इनवर्स ऑफ कॉस 3 थिटा म्हणजे 3 थिटा आणि थिटा म्हणजे काय असणार आहे तुमचा तर कॉस इनवर्स. म्हणजे इझिली तुम्ही फाइंड करू शकतात. इकडे पण तेच करायचं 1 मायनस टी स्क्वेअर अपॉन टी. टीच्या जागेवर काय 1 मायनस टी स्क्वेअर. आता इथं जर तुम्ही कॉस वापरला तर ऑब्व्हियसली इथं 1 मायनस कॉस स्क्वेअर होईल. 1 मायनस कॉस स्क्वेअर म्हणजे साइन स्क्वेअर. स्क्वेअर रूट कॅन्सल म्हणजे साइन अपॉन कॉस आणि साइन अपॉन कॉस म्हणजे टॅन इनवर्स ऑफ टॅन थिटा. म्हणजे हे पण तुम्ही इझिली फाइंड करू शकतात. त्याच्यानंतर इकडे
एक्सचा डेरिव्हेटिव्ह इझिली सर इथे डायरेक्ट डेरिव्हेटिव्ह घ्या, वायचा डेरिव्हेटिव्ह विथ रिस्पेक्ट टू थिटा डायरेक्ट घ्या आणि नंतर डीवाय बाय डी एक्स फाइंड करा. याच्या आधीचे आपण जे 4 एक्झाम्पल सॉल्व्ह केले सेम तसंच हे एक्झाम्पल सॉल्व्ह करायचे. हा झाला तुमचा क्वेश्चन फर्स्ट म्हणजे थेरम आणि क्वेश्चन फर्स्ट. आता नेक्स्ट व्हिडिओमध्ये आपण क्वेश्चन सेकंड थर्ड पाहणार आहोत. थँक्स. हे बघा विद्यार्थी मित्रांनो, आपण डिफरन्शिएशनचं मागच्या व्हिडिओमध्ये डेरिव्हेटिव्ह ऑफ पॅरामेट्रिक फंक्शन त्याचा थेरम आणि एक्सरसाइज 1.4 त्याच्यातला क्वेश्चन फर्स्ट पाहिला होता. आता आपण पाहणार आहोत क्वेश्चन सेकंड. फाइंड डीवाय बाय डी एक्स. इफ पहिलं एक्झाम्पल आपल्याला दिलेलं आहे, आपल्याला डीवाय बाय डी एक्स फाइंड करायचं आहे. एक्स कोसेक स्क्वेअर थिटा वाय इक्वल टू कॉट क्यूब थिटा ॲट थिटा इज इक्वल टू पाय बाय 6. बघा मग काय करायचं, आधी एक्स आणि वाय दोघांचं डिफरन्शिएशन घ्यायचं विथ रिस्पेक्ट टू थिटा. हे पॅरामेट्रिक फंक्शन आहे एक्स अँड वाय इन टर्म्स ऑफ थिटा, म्हणून दोघांचं डेरिव्हेटिव्ह घेताना आपल्याला काय करावं लागेल, विथ रिस्पेक्ट टू थिटा डेरिव्हेटिव्ह घ्यावा लागेल. बघा आता दिलेलं काय आपल्याला, एक्स इज इक्वल टू कोसेक स्क्वेअर थिटा. आता कोसेक स्क्वेअर थिटा आहे म्हणजे आपण काय करणार, आता हे कंपोजिट फंक्शन झालं एक्स स्क्वेअर या फॉर्ममध्ये, म्हणजे आपण आधी त्याला dx बाय डी थिटा इज इक्वल टू 2 कोसेक थिटा हा त्याचा डेरिव्हेटिव्ह. पण कोसेक थिटाचा परत आपल्याला डेरिव्हेटिव्ह घ्यावा लागेल, कारण काय आहे इम्प्लिसिट कंपोजिट फंक्शन आहे, म्हणून कोसेक थिटाचा डेरिव्हेटिव्ह काय तो इंटू मायनस कोसेक थिटा इंटू कॉट थिटा. हा झाला तुमचा कोसेकचा डेरिव्हेटिव्ह. म्हणजेच मग dx बाय डी थिटा काय, देअरफॉर dx बाय डी थिटा इज इक्वल टू -2 कोसेक स्क्वेअर थिटा इंटू कॉट थिटा. हा झाला डेरिव्हेटिव्ह. नंतर वाय. आता वाय काय दिलेला आहे आपल्याला, वाय इज इक्वल टू कॉट क्यूब थिटा दिलेला आहे, कॉट क्यूब थिटा. देअरफॉर डीवाय बाय डी थिटा इज इक्वल टू वायचा डेरिव्हेटिव्ह काय 3 कॉट स्क्वेअर थिटा इंटू डेरिव्हेटिव्ह ऑफ कॉट, कॉटचा डेरिव्हेटिव्ह मायनस कोसेक स्क्वेअर थिटा. बघा जेवढे सी असतात त्यांचे डेरिव्हेटिव्ह आपण निगेटिव्ह घेतो, म्हणजेच फायनली हे काय होईल -3 कॉट स्क्वेअर थिटा इंटू कोसेक स्क्वेअर थिटा. म्हणजे dx बाय डी थिटा पण मिळाला आणि dy बाय डी थिटा पण आपल्याला मिळाला. आता dy बाय डी एक्स फाइंड करायचं. मग वी नो आपल्याजवळ रूल आहे, जर पॅरामेट्रिक फंक्शन असेल आणि तुम्हाला dy बाय डी एक्स फाइंड करायचं असेल तर आपण काय करतो, y विथ रिस्पेक्ट टू थिटा जो व्हेरिएबल दिलेला असेल तो dy बाय डी थिटा अपॉन dx बाय डी थिटा. dy बाय डी थिटा काय -3 कॉट स्क्वेअर थिटा इंटू कोसेक स्क्वेअर थिटा अपॉन -2 कोसेक स्क्वेअर थिटा इंटू कॉट थिटा. आता इथं बऱ्याच टर्म्स कॅन्सल होतील. बघा मायनस मायनस प्लस झाला म्हणजे तो फक्त 3/2 शिल्लक राहील. एक कॉट कॅन्सल झाला म्हणजे इथे एक कॉट शिल्लक राहील आणि इकडे हा कोसेक स्क्वेअर कॅन्सल झाला म्हणजे 3/2 कॉट थिटा. पण तुम्ही क्वेश्चन जर पाहिला तर क्वेश्चन मध्ये काय म्हटलेलं आहे, फाइंड डीवाय बाय डी एक्स ॲट थिटा इक्वल टू पाय बाय 6. मग आपल्याला डीवाय बाय डी एक्स ॲट थिटा इक्वल टू पाय बाय 6 घ्यावा लागेल. डीवाय बाय डी एक्स ॲट थिटा इक्वल टू पाय बाय 6. मग 3/2 इंटू कॉट ऑफ पाय बाय 6, कॉट पाय बाय 6. आता कॉट पाय बाय 6 ची व्हॅल्यू काय आहे ते बघा, हा 3/2 ॲज इट इज आणि कॉट पाय बाय 6 ची व्हॅल्यू येते √3 म्हणजे काय इंटू √3. म्हणजे आन्सर काय आलं 3√3/2 म्हणजे डीवाय बाय डी एक्स ॲट थिटा इक्वल टू पाय बाय 6. आता एक्स इज इक्वल टू टी स्क्वेअर प्लस टी प्लस 1 आणि वाय इक्वल टू साइन ऑफ पाय टी बाय 2 प्लस कॉस पाय टी बाय 2. आता याला डिफरन्शिएट करायचं, याचा आन्सर येईल बघा, एक्स दिलेला आहे तुम्हाला टी स्क्वेअर प्लस टी प्लस 1 याचं डेरिव्हेटिव्ह देअरफॉर dx बाय dt. आता इथे व्हेरिएबल टी आहे म्हणून विथ रिस्पेक्ट टू टी आपण डेरिव्हेटिव्ह घेणार. dx बाय dt काय येईल ट्वाइस टी प्लस 1. नंतर y इज इक्वल टू साइन ऑफ
पाय टी बाय 2 प्लस कॉस ऑफ पाय टी बाय 2. आता याचा डेरिव्हेटिव्ह घ्यायचा. याचा डेरिव्हेटिव्ह काय येईल बघा, डेरिव्हेटिव्ह ऑफ वाय विथ रिस्पेक्ट टू टी. साईनचा डेरिव्हेटिव्ह कॉस म्हणजे कॉस ऑफ पाय टी बाय 2. पण हे कंपोजिट फंक्शन आहे म्हणून पाय टी बाय 2चा परत डेरिव्हेटिव्ह. याचा डेरिव्हेटिव्ह काय येईल तर पाय बाय 2 इंटू पाय बाय 2. नंतर पुढे कॉसचा डेरिव्हेटिव्ह मायनस साईन म्हणून मायनस साईन ऑफ पाय टी बाय 2 इंटू पाय बाय 2. इथं आपण पाय बाय 2 कॉमन काढू शकतो. पाय बाय 2 कॉमन काढल्यानंतर काय मिळेल बघा, पाय बाय 2 आणि ब्रॅकेटमध्ये कॉस ऑफ पाय टी बाय 2 मायनस साईन ऑफ पाय टी बाय 2. आता आपल्याला डीवाय बाय डी एक्स कसा फाइंड करायचा आहे, डीवाय बाय डी एक्स ॲट टी इज इक्वल टू 1. त्याच्या आधी आपण डीवाय बाय डी एक्स फाइंड करू. डीवाय बाय डी एक्स इज इक्वल टू डीवाय बाय डी टी अपॉन डी एक्स बाय डी टी. म्हणजे हा रेशो आपण आधी लिहून घेणार. बघा डीवाय बाय डी टी काय आलेला आहे, पाय बाय 2 इंटू कॉस ऑफ पाय टी बाय 2 मायनस साईन ऑफ पाय टी बाय 2 डिवाइड बाय ट्वाइस टी प्लस 1. कारण डी एक्स बाय डी टी काय आलेला आहे, ट्वाइस टी प्लस 1. आणि आता डीवाय बाय डी एक्स ॲट एक टी इज इक्वल टू 1 फाइंड करायचं. डीवाय बाय डी एक्स ॲट टी इज इक्वल टू 1. आपण याच्यात डायरेक्ट टीच्या जागेवर 1 व्हॅल्यू घ्या. मग हा काय मिळेल, पाय बाय 2 जे तसा घेतला ब्रॅकेटमध्ये लिहिलं तरी काय हरकत नाही. कॉस ऑफ पाय बाय 2 इंटू 1 म्हणजे पाय बाय 2 मायनस साईन पाय बाय 2 इंटू 1 म्हणजेच साईन पाय बाय 2. आणि बेसला 2 इंटू 1 2 प्लस 1. पुढे पाय बाय 2 इंटू आता कॉस 90. कॉस 90ची व्हॅल्यू काय येते 0 मायनस साईन 90 1 डिवाइडला 2 प्लस 1 3. म्हणजेच काय झालं हे फायनली पाय बाय 2 आणि हा मायनस 1 बाय 3 मायनस 1 बाय 3. म्हणजेच काय झालं तो फायनली मायनस पाय बाय 6 3 टू 2 6. बघा आता तिसरं एक्झाम्पल, एक्स इज इक्वल टू 2 कॉस टी प्लस कॉस 2t आणि वाय इज इक्वल टू 2 साईन टी मायनस साईन 2t ॲट टी इक्वल टू पाय बाय 4. बघा मग आधी आपण एक्स दिलेला आहे, डी एक्स बाय डी टी फाइंड करू. डी एक्स बाय डी टी काय येईल बघा, 2 कॉन्स्टंट ॲज इट इज कॉसचं डेरिव्हेटिव्ह मायनस साईन टी म्हणजे मायनस 2 साईन टी कॉस ऑफ 2t. आता कॉसचा डेरिव्हेटिव्ह मायनस येतो म्हणून मायनस साईन ऑफ 2t आणि हा 2t अँगल आहे म्हणून परत याचा डेरिव्हेटिव्ह काय येईल याला इंटू 2. पुढे -2 आणि इकडे हा -2 आपण -2 कॉमन काढू शकतो. -2 जर कॉमन घेतला तर काय मिळेल आपल्याला साईन टी मायनस साईन ऑफ 2t. हा झाला डी एक्स बाय डी टी. आता डी वाय बाय डी टी दिलेला आहे वाय. वाय काय दिलेला आपल्याला, वाय इज इक्वल टू 2 साईन टी मायनस साईन 2t. देअरफॉर डी वाय बाय डी टी इज इक्वल टू काय डी वाय बाय डी टी बघा 2 साईन टी. आता साईनचा डेरिव्हेटिव्ह कॉस येतो हा 2 आणि कॉस टी मायनस साईन 2t म्हणजे कॉस 2t आणि परत 2tचा डेरिव्हेटिव्ह इंटू 2. का, कारण हे कंपोजिट फंक्शन आहे, हे सिम्पल फंक्शन होतं साईन म्हणून आपण डायरेक्ट डेरिव्हेटिव्ह घेतला आणि याचा डेरिव्हेटिव्ह घेताना आपण हा 2 इथं मल्टिप्लाय केला. पुढे काय होईल मग आपण इथून फक्त 2 कॉमन काढू शकतो. 2 जर कॉमन घेतला तर आपल्याला काय मिळेल कॉस टी मायनस कॉस 2t. हा झाला डी वाय बाय डी टी. आता डी वाय बाय डी एक्स फाइंड करायचा. डी वाय बाय डी एक्स आधी डी वाय बाय डी एक्स फाइंड करायचा आणि त्याच्यानंतर मग त्याच्याच व्हॅल्यू पुटअप करायची. डी वाय बाय डी टी आपण डी एक्स बाय डी टी. डी वाय बाय डी टी 2 इंटू कॉस टी मायनस कॉस ऑफ 2t अपॉन -2 इंटू बघा डी एक्स बाय डी टी काय साईन टी मायनस साईन 2t साईन टी मायनस साईन 2t. 2 कॅन्सल झाला इथं मायनस साईन राहील म्हणजे मायनस आणि हा वरती कॉस टी मायनस कॉस 2t अपॉन साईन टी मायनस
साईन 2t. आणि आता डिवाय बाय dx ॲट काय फाइंड करायचं आहे आपल्याला? डिवाय बाय dx ॲट t इज इक्वल टू पाय बाय 4. म्हणजे इथं टीच्या जागेवर पाय बाय 4 घ्या. मायनस साईन कॉस पाय बाय 4 मायनस कॉस ऑफ 2 इंटू पाय बाय 4 डिवाइडला साईन पाय बाय 4 मायनस साईन 2 इंटू पाय बाय 4 इज इक्वल टू मायनस. आता पुढे काय येईल बघा. कॉस पाय बाय 4 काय येतो? 1/√2 मायनस कॉस ऑफ 2 पाय बाय 4. म्हणजे हा काय झाला? 2ने या 4ला भाग जातो म्हणजे 2/4. हा झाला 2 म्हणजे हाफ म्हणजे पाय बाय 2. म्हणजे काय झाला? हा कॉस पाय बाय 2. आणि कॉस पाय बाय 2 ची व्हॅल्यू काय येते? 0 अपॉन साईन पाय बाय 4 हा पण येतो 1/√2 मायनस साईन पाय बाय 2 झाला हा. आणि साईन पाय बाय 2 काय येतो तर 1. म्हणजे काय झालं हे आन्सर? मायनस 1/√2 अपॉन 1/√2 मायनस 1. पुढे आपण याचा बेस सेम करून सॉल्व करू शकतो. हा काय झाला तुमचा? मायनस 1/√2 आणि डिवाइडला 1 मायनस √2/√2. आपण इथं बेस सेम केला. हा √2 आणि हा √2 कॅन्सल. फायनली काय होईल? इथं -1 शिल्लक राहील आणि डिनॉमिनेटरला 1 मायनस √2. तर हे आपल्याला आन्सर मिळेल. आता बघा क्वेश्चन 3. इफ x इज इक्वल टू a स्क्वेअर रूट ऑफ सेक थिटा मायनस टॅन थिटा आणि y इज इक्वल टू a स्क्वेअर रूट ऑफ सेक थिटा प्लस टॅन थिटा देन शो दॅट डिवाय बाय dx इक्वल टू मायनस y बाय x. आता आपल्याला डिवाय बाय dx इक्वल टू मायनस y बाय हे शो करायचं आहे. मग आधी आपण काय करणार तर डिवाय बाय dx फाइंड करून घेणार. आपल्याला x दिलेला आहे, y पण दिलेला आहे. याचं सोल्युशन काय येईल बघा. गिवन x इज इक्वल टू a इंटू स्क्वेअर रूट ऑफ सेक थिटा मायनस टॅन थिटा. देअरफॉर डेरिव्हेटिव्ह ऑफ x विथ रिस्पेक्ट टू थिटा याचा डेरिव्हेटिव्ह येईल a कॉन्स्टंट ॲज इट इज. रूटचा डेरिव्हेटिव्ह काय तो 1/2 रूट. बघा डेरिव्हेटिव्हचे फॉर्म्युले पाठ पाहिजेत. 1/2 रूट. रूटमध्ये जे काही दिलेलं आहे ते ॲज इट इज सेक थिटा मायनस टॅन थिटा. पण हे कंपोजिट फंक्शन आहे म्हणून परत इंटू सेक मायनस टॅनचा डेरिव्हेटिव्ह म्हणजे डेरिव्हेटिव्ह ऑफ सेक थिटा मायनस टॅन थिटा असा आपल्याला याचा डेरिव्हेटिव्ह घ्यावा लागेल. पुढे इज इक्वल टू a/2 रूट सेक थिटा मायनस टॅन थिटा. आता इथं याचा डेरिव्हेटिव्ह बघा. सेकचा डेरिव्हेटिव्ह काय तो सेक इंटू टॅन म्हणजे सेक थिटा इंटू टॅन थिटा मायनस टॅनचं डेरिव्हेटिव्ह सेक स्क्वेअर थिटा. मग इथून आपल्याला काय करता येईल? सेक कॉमन काढता येईल. नेक्स्ट स्टेपला आपल्याला काय लिहिता येईल बघा. इज इक्वल टू a इथून सेक कॉमन घेतला सेक थिटा. इथं काय शिल्लक राहील? टॅन थिटा मायनस सेक थिटा आणि डिवाइडला 2 स्क्वेअर रूट ऑफ सेक मायनस टॅन. आता बघा वरती जर तुम्ही पाहिलं तर टॅन मायनस सेक आहे आणि डिनॉमिनेटरला सेक मायनस टॅन आहे. आपण इथून जर मायनस साईन कॉमन घेतला तर इथं सेक मायनस टॅन मिळेल आणि आपल्याला एक सेक मायनस टॅन हा कॅन्सल करता येईल. म्हणून आपण काय करणार इथं इज इक्वल टू मायनस a सेक थिटा. आता इथं आपण निगेटिव्ह साईन बाहेर घेतल्यामुळे हा टॅन हा सेक पॉझिटिव्ह म्हणजे सेक थिटा होईल आणि हा टॅन निगेटिव्ह म्हणजे मायनस टॅन थिटा. बघा मायनस आपण मल्टिप्लाय केलं ह्या मायनस साईनमध्ये तर बरोबर हा मायनस आणि हा मायनस मायनस प्लस होईल आणि डिनॉमिनेटरला 2 स्क्वेअर रूट सेक मायनस टॅन. आता इथं आहे पूर्ण सेक मायनस टॅन आहे आणि इथं रूट आहे. आता रूट म्हणजे काय होतो? रेस टू 1/2. बघा आता इथं आपल्याला सेक मायनस टॅनची एक टर्म कॅन्सल करता येईल. कशी कॅन्सल करता येईल बघा. एक सिंपल एक्झाम्पल सांगतो मी. आता √2 म्हणजे आपण काय लिहितो? 2 म्हणजे काय लिहितो आपण? √2 इंटू √2. एक सिंपल एक्झाम्पल सांगतोय फक्त.
2 म्हणजे काय रूट इंटू रूट. मग इथं हा सेक मायनस टॅन आहे कम्प्लीट 1. तर याला आपण कसं लिहू शकतो, रूट सेक मायनस टॅन इंटू रूट सेक मायनस टॅन. म्हणजे इथला एक रूट काय होईल, कॅन्सल. हे रूट आणि याच्यातलं एक रूट कॅन्सल होईल. म्हणजे इथं काय शिल्लक राहील, फक्त एक रूट शिल्लक राहील. म्हणजे हे आपण लिहिताना कसं लिहू शकतो मग, इज इक्वल टू मायनस ए सेक थिटा आणि इथं एक रूट सेक थिटा मायनस टॅन थिटा. आलं लक्षात. आणि ह्या डिवाइडचा 2 म्हणजे मायनस ए बाय 2 आपण असं लिहू शकतो. हा झाला तुमचा dx बाय डी थिटा. पण आपण जर एक ऑब्झर्व केलं तर आपल्याला इथं जे दिलेलं आहे गिवन एक्स इज इक्वल टू, याला इक्वेशन नंबर 1 देऊन आपण एक्स इज इक्वल टू ए स्क्वेअर रूट ऑफ सेक मायनस टॅन असं लिहू शकतो. मग हा मायनस ए आणि रूट सेक मायनस टॅन म्हणजे काय झाला, एक्स. म्हणजे फायनली काय मिळेल, हे मायनस एक्स बाय 2. बघा ए आणि रूट म्हणजे एक्स झाला, हा एक्स, हा सेक शिल्लक राहिला सेक थिटा आणि ह्या डिवाइडला 2. असं आपल्याला मायनस एक्स बाय 2 सेक थिटा इथं मिळू शकतो. म्हणजेच हा झाला तुमचा dx बाय डी थिटा. आपण हा चेंज का केला, कारण आपण आन्सर जर पाहिलं तर आपल्याला काय प्रूव्ह करायचं आहे, dy बाय dx इक्वल टू वाय बाय एक्स मायनस वाय बाय एक्स या फॉर्ममध्ये आपल्याला ते शो करायचं आहे. त्यामुळे आपण याला त्या फॉर्ममध्ये कन्वर्ट केला. नेक्स्ट y इज इक्वल टू ए स्क्वेअर रूट ऑफ सेक प्लस टॅन. याला तसंच डिफरन्शिएट करायचं, dy बाय डी थिटा. dy बाय डी थिटा इज इक्वल टू ए स्क्वेअर रूट म्हणजे काय 1/2 रूट 1/2 रूट सेक प्लस टॅन. आता आपण याचा डेरिव्हेटिव्ह डायरेक्ट घेतला तरी चालेल, कारण आपण वरती कंपोजिट फंक्शन चेन रूल वापरला आहे. झालं. आता सेक प्लस टॅनचा डेरिव्हेटिव्ह काय, तो सेकचा डेरिव्हेटिव्ह सेक इंटू टॅन आणि प्लस टॅनचा डेरिव्हेटिव्ह सेक स्क्वेअर थिटा. इथून पण एक सेक कॉमन काढता येईल. म्हणजेच हे काय झालं, ए सेक थिटा, इथं काय शिल्लक राहील, टॅन प्लस सेक, टॅन थिटा प्लस सेक थिटा आणि डिनॉमिनेटरला 2 इंटू स्क्वेअर रूट ऑफ सेक थिटा प्लस टॅन थिटा. आता इथं दोन्ही प्लस आहेत त्यामुळे आपल्याला ॲडजस्टमेंट करायची काही गरज नाही. मग टॅन प्लस सेक आणि इकडे टॅन प्लस सेक, एक रूट काय झाला, कॅन्सल झाला. म्हणजे इथून एक रूट कॅन्सल होईल, इथं एक रूट शिल्लक राहील. म्हणजेच काय झालं, ए सेक थिटा इंटू रूट, रूटमध्ये काय तर सेक प्लस टॅन आणि डिनॉमिनेटरला 2 ए बाय 2 सेक थिटा आणि रूट, याच्यातलं एक रूट आपलं कॅन्सल झालं, इथं एक रूट शिल्लक राहील. परत आता वाय काय दिलेलं आपल्याला, ए स्क्वेअर रूट सेक प्लस टॅन. बघा ए स्क्वेअर रूट सेक प्लस टॅन म्हणजे वाय झाला सेक थिटा बाय 2, वाय सेक थिटा बाय 2. म्हणजे dy बाय डी थिटा काय मिळतो आपल्याला, dy बाय डी थिटा इज इक्वल टू वाय बाय 2 आणि सेक थिटा. आलं लक्षात. आता dy बाय dx आणि dx बाय डी थिटा आणि dy बाय डी थिटा दोन्ही व्हॅल्यू आपल्याला मिळालेल्या आहेत. आता आपण dy बाय dx फाइंड करू. मग नाव dy बाय dx इज इक्वल टू dy बाय डी थिटा अपॉन dx बाय डी थिटा इज इक्वल टू dy बाय डी थिटा काय आहे, y बाय 2 सेक थिटा आणि dx बाय डी थिटा काय मायनस एक्स बाय 2 सेक थिटा मायनस एक्स बाय 2 सेक थिटा. बघा आता हा 2 कॅन्सल होईल, हा सेक कॅन्सल होईल, इथं y शिल्लक राहील, इथं मायनस एक्स शिल्लक राहील. आपण निगेटिव्ह साईन असं लिहून घेऊ आणि y बाय एक्स झालं. आपल्याला काय शो करायचं होतं, तर dy बाय dx इज इक्वल टू मायनस y बाय एक्स. नेक्स्ट एक्झाम्पल, x इज इक्वल टू e रेज टू साइन 3t, y इक्वल टू e रेज टू कॉस 3t, देन शो दॅट dy बाय dx इक्वल टू मायनस y लॉग एक्स अपॉन एक्स लॉग वाय. आता इथं आन्सर आपल्याला इन टर्म्स ऑफ लॉग पाहिजे. याच्या आधीच्या एक्झाम्पलमध्ये आपण पाहिलं मायनस y बाय एक्स पाहिजे होता, आपण त्याप्रमाणे ते सॉल्व्ह केलं. आता इथं लॉगमध्ये पाहिजे, म्हणून आपण काय करणार, हा जो दिलेला आहे एक्स इज इक्वल टू e रेज टू साइन 3t, याला आपण लॉगॅरिथमची डेफिनेशन वापरून घेणार. लॉगॅरिथमची डेफिनेशन जर वापरली तर हा काय होईल बरं सांगता येईल, टू द बेस ई असेल इथं. म्हणजे काय, लॉग एक्स इज इक्वल टू साइन 3t काय मिळेल आपल्याला, लॉग एक्स टू द बेस ई इज इक्वल टू साइन 3t. बेस लिहायची गरज नाही. पुढे
आता याचा आपल्याला डेरिव्हेटिव्ह घ्यावा लागेल. डेरिव्हेटिव्ह ऑफ एक्स विथ रिस्पेक्ट टू काय घेणार तुम्ही? टी. ई रेस टू एक्स या फॉर्ममध्ये. मग ई रेस टू एक्सचा डेरिव्हेटिव्ह ई रेस टू एक्सच येतो, म्हणजे याचा डेरिव्हेटिव्ह काय येईल? ई रेस टू साईन 3t. पण हे साईन 3t फंक्शन आहे म्हणून परत साईनचा डेरिव्हेटिव्ह काय येईल? इंटू कॉस ऑफ 3t. परत हा 3t पण फंक्शन आहे म्हणून 3tचा डेरिव्हेटिव्ह काय येईल? इंटू 3. हा झाला dx बाय dt. तसंच y फाइंड करायचा. y इज इक्वल टू ई रेस टू कॉस 3t. याला पण आपण लॉगॅरिथमची डेफिनेशन वापरली तर लॉग y इज इक्वल टू कॉस 3t आपल्याला मिळतो. या दोघांना आपण नंबर देऊन द्यायचा. लॉग एक्स म्हणजे याला मी इक्वेशन नंबर 1 म्हणतो आणि हा लॉग वाय याला इक्वेशन नंबर 2 म्हणतो. आता dy बाय dt फाइंड करायचा. dy बाय dt इज इक्वल टू dy बाय dt काय? ई रेस टू कॉस म्हणजे ई रेस टू कॉस ॲज इट इज. पण कॉस हे फंक्शन आहे म्हणून त्याचं डेरिव्हेटिव्ह मायनस साईन 3t आणि परत ह्या 3tचा डेरिव्हेटिव्ह इंटू 3. फायनली आपण असं लिहू शकतो मायनस साईन पुढे घ्या मायनस 3 इंटू ई रेस टू कॉस 3t इंटू साईन 3t. आता dy बाय dx. dy बाय dx इज इक्वल टू dy बाय dt अपॉन dx बाय dt. dy बाय dt काय आलेला आहे? मायनस 3 ई रेस टू कॉस 3t इंटू साईन 3t डिवाइडला dx बाय dt. हा पण आपण 3 पुढे लिहून घेऊ. 3 ई रेस टू साईन 3t इंटू कॉस 3t. आता बघा आपल्याला आन्सर काय पाहिजे? dy बाय dx इक्वल टू मायनस y लॉग x अपॉन x लॉग y. तुम्ही जर इथं ऑब्झर्व केलं तर ई रेस टू कॉस 3t बघा. ई रेस टू कॉस 3t काय येतो? ई रेस टू कॉस 3t म्हणजे y, म्हणजे हा y झाला. आधी आपण काय करणार? हा 3 कॅन्सल करून घेणार. ई रेस टू कॉस 3t म्हणजे y, हे मायनस साईन आहे मायनस y आणि साईन 3t. साईन 3t म्हणजे काय बघा? साईन 3t म्हणजे लॉग x. हे इक्वेशन 1 आहे म्हणजे हा लॉग x झाला. डिवाइडला ई रेस टू साईन 3t. ई रेस टू साईन 3t म्हणजे x आणि कॉस 3t. कॉस 3t म्हणजे काय? लॉग y झालं. आपल्याला हेच शो करायचं होतं. मायनस y लॉग x अपॉन x लॉग y. इथं मला वाटलंच फ्रॉम 1 and 2. आलं लक्षात? तिसरं एक्झाम्पल बघा. आता x इज इक्वल टू a cos क्यूब t y इज इक्वल टू a sin क्यूब t देन शो दॅट. म्हणजे हे पण आपल्याला इन टर्म्स ऑफ y बाय x. बऱ्याच वेळेला काय होतं? dy बाय dx तुम्हाला असा मिळेलच असं नाही, तर dy बाय dx जो मिळाला तो तसाच राहू द्यायचा आणि नंतर ही जी साईड आहे RHS पण सॉल्व्ह करायची. LHS आणि RHS इक्वल आले तर आपण ते इक्वॅलिटीने पण हे एक्झाम्पल सॉल्व्ह करू शकतो. म्हणजे असे एक्झाम्पल आपल्याला सॉल्व्ह करता येतात. आपण जर जेवढी प्रॅक्टिस करणार तेवढं आपल्याला ते एक्झाम्पल इझिली सॉल्व्ह करता येतील. गिवन आहे x इज इक्वल टू a cos क्यूब t. आता याचं डेरिव्हेटिव्ह देअरफॉर dx बाय dt विथ रिस्पेक्ट टू t आपल्याला डेरिव्हेटिव्ह घ्यावा लागेल. a कॉन्स्टंट ॲज इट इज. कॉस क्यूबचा डेरिव्हेटिव्ह काय? 3 cos स्क्वेअर खाईल 3 cos स्क्वेअर t आणि परत कॉसचा डेरिव्हेटिव्ह मायनस साईन t. फायनली काय होईल? मायनस 3a cos स्क्वेअर t साईन t. आपण असं व्यवस्थित लिहून घ्यायचं. नंतर y इज इक्वल टू a साईन क्यूब t. याचाही डेरिव्हेटिव्ह आपल्याला तसंच घ्यावं लागेल. म्हणजे हे कॉम्पोजिट फंक्शन आहेत त्यामुळे आपल्याला डेरिव्हेटिव्ह व्यवस्थित घ्यायचं. 3 साईन स्क्वेअर टी काय? याचं डेरिव्हेटिव्ह 3 साईन स्क्वेअर टी म्हणजे एक्स क्यूब 3x स्क्वेअर या फॉर्ममध्ये. पण कॉम्पोजिट फंक्शन आहे म्हणून परत त्याचा डेरिव्हेटिव्ह साईनचा डेरिव्हेटिव्ह कॉस टी. म्हणजे हा काय झाला? फायनली 3a साईन स्क्वेअर टी इंटू कॉस टी. आता आपण काय करणार? dy बाय dx फाइंड करणार. dy बाय dx इज इक्वल टू dy बाय dt अपॉन dx बाय dt. dy बाय dt काय आलेला आहे बघा? 3a
साइन स्क्वेअर टी इंटू कॉस टी अपॉन -3a कॉस स्क्वेअर टी इंटू साइन टी. आता जर तुम्ही आन्सर पाहिलं तर y/x⁻³ मायनस y/x⁻³ या फॉर्ममध्ये आपल्याला आन्सर दिलेला आहे. इथं जर आपण काही टर्म्स कॅन्सल केल्या तरी इथं एक साइन कॅन्सल होईल, एक कॉस कॅन्सल होईल आणि 3a कॅन्सल होईल. पण आपण जर नीट ऑब्झर्व केलं तर आपल्याला इथं दिलेलं काय आहे, a sin³ t, म्हणजे याला साईनने मल्टिप्लाय केलं तर हा क्यूब होईल, याला मल्टिप्लाय केलं तर हा क्यूब होईल. म्हणजे या मेथडने पण आपण सॉल्व्ह करू शकतो. पण आपण काय करणार आता, इथं टर्म्स कॅन्सल करून घेणार. 3a कॅन्सल, हे निगेटिव्ह साईन ॲज इट इज ठेवा. एक साईन कॅन्सल म्हणजे एक साईन शिल्लक राहील आणि हा एक कॉस कॅन्सल केला, एक कॉस शिल्लक राहील अपॉन कॉस टी. मायनस साईन अपॉन कॉस म्हणजे मायनस टॅन टी आपल्याला इथं मिळतोय, मायनस टॅन टी. आपल्याला dy/dx -y/x या फॉर्ममध्ये आन्सर पाहिजे, पण तसं मिळालं नाही. मिळू शकतं, पण केव्हा मिळेल ते बघा. हा इथं काय साइन स्क्वेअर आहे, a sin³ t म्हणजे y. मग इथं आपल्याला काय करायचं होतं, साईन ॲडजस्ट करायचा होता, म्हणजे साईनने मल्टिप्लाय करायचं होतं. असं आपण ते सॉल्व्ह करू शकतो, पण त्यापेक्षा ही मेथड सोपी आहे. -tan t हा काय मिळाला dy/dx. आता आपण काय करणार, म्हणजे ही LHS झाली, LHS इज इक्वल टू, आता RHS फाइंड करणार. RHS काय दिलेलं आहे, RHS -y/x⁻³ इक्वल टू मायनस साईन. आता y काय दिलेला आहे तुम्हाला, a sin³ t आणि x काय तर a cos³ t आणि याला रेस टू 1/3. a कॅन्सल झाला बघा, मायनस साईन, एक a कॅन्सल, साईन आणि कॉस, साइन t अपॉन कॉस t रेस टू 3 आणि या बाहेर काय रेस टू 1/3. 3 कॅन्सल 1 म्हणजेच काय झाला हा मायनस साइन t अपॉन कॉस t आणि मायनस साइन t अपॉन कॉस t काय मिळतो, टॅन म्हणजे मायनस टॅन टी. हे दोन्ही इक्वेशन जर आपण पाहिले तर मायनस टॅन टी आणि इकडे पण मायनस टॅन टी, म्हणजे LHS इज इक्वल टू RHS झालं. देअरफॉर LHS इज इक्वल टू RHS. आणि आपण फायनली मग लिहू शकतो, दोघं साईड्स इक्वल आलेले आहेत, तर dy/dx इज इक्वल टू -y/x⁻⁻1/3. ही एक मेथड झाली. आणि दुसरी मेथड काय झाली तर हे याप्रमाणे, म्हणजे इथं आपण टर्म्स कॅन्सल केल्यानंतर आपल्याला साईन आणि कॉस मिळतो. मायनस साईन तसंच ठेवायचं, याला a ने मल्टिप्लाय करायचं, a sin t a cos t आणि याला क्युबिंग करून घ्यायचं, म्हणजे 3 ॲडजस्ट करायचं इथं. असं पण आपल्याला आन्सर मिळू शकतं, पण त्यापेक्षा हे सोपं आहे. कारण इकडे y/x⁻³ होता, मग याला क्यूब करायचा आणि बाहेर 1/3 म्हणजे ॲडजस्टमेंट. म्हणजे कशी ॲडजस्टमेंट करायची, अशी क्युबिंग आणि इंटू 1/3 म्हणजे हा 3 आपण ॲडजस्ट करणार. 3 ॲडजस्ट केल्यानंतर हा 3 मध्ये घेतला, साइन क्यूब आणि हा कॉस क्यूब आणि या बाहेर रेस टू काय 1/3 आणि a मल्टिप्लाय करायचा. a मल्टिप्लाय केल्यावर a sin³ t म्हणजे झालं तुमचा y आणि a cos³ t म्हणजे झाला x आणि या बाहेर रेस टू 1/3. ही एक ऑर मेथड झाली. आपण असंही त्याला सॉल्व्ह करू शकतो. तुम्हाला जर ते असं समजत नसेल तर मी इथं थोडक्यात तुम्हाला एक्सप्लेन करून देतो. बघा, आपल्याला dy/dx काय मिळाला, dy/dx इज इक्वल टू, म्हणजे इथं 3 कॅन्सल झाला, एक साईन आणि एक कॅन्सल, एक कॉस कॅन्सल झाला, मायनस साईन आहेच इथं. आपल्याला असं मिळेल a sin t अपॉन a cos t. तो a कॅन्सल करायचा नाही, मग इथं 3 ॲडजस्ट करायचा, 3 इंटू 1/3. हा 3 मध्ये घेतला, काय मिळेल मग मायनस साईन जसंच तसं a sin³ t आणि बेसला a cos³ t आणि बाहेर रेस टू 1/3. a sin³ t बघा काय आहे, a sin³ t म्हणजे y, म्हणजे हा y आणि हा x, बाहेर मायनस साईन आहेच, मायनस y/x आणि हा रेस टू 1/3 म्हणजे ही एक मेथड झाली.
म्हणजे तुम्ही LHS RHS सॉल्व करा किंवा डायरेक्ट dy बाय dx इक्वल टू इथं ॲडजस्टमेंट केली तर आपल्याला असा आन्सर मिळतो. नेक्स्ट एक्झाम्पल बघा. आता x इज इक्वल टू काय दिलेलं आहे आपल्याला, log ऑफ 1 प्लस टी स्क्वेअर, y दिलेला आहे t मायनस टॅन इनवर्स टी, आणि शो काय करायचे dy बाय dx इक्वल टू रूट e रेस टू एक्स मायनस 1/2. आता इकडे लॉग आहे आणि इथं आपल्याला e रेस टू एक्स या फॉर्ममध्ये पाहिजे. बघा मग गिवन x इज इक्वल टू लॉग ऑफ 1 प्लस टी स्क्वेअर. इथं आपण फॉर्म्युला यूज करू शकतो कशाचा, डेफिनेशन लॉगॅरिथमची. तर हा काय होईल, देअरफॉर बेस ई असतो e रेस टू एक्स इज इक्वल टू 1 प्लस टी स्क्वेअर. याला काहीतरी नंबर द्या, इक्वेशन नंबर 1 मी याला म्हणतो, याची आपल्याला पुढे गरज लागणार आहे. आता याचं डेरिव्हेटिव्ह घ्या. x इज इक्वल टू लॉग ऑफ 1 प्लस टी स्क्वेअर म्हणजे विथ रिस्पेक्ट टू टी. लॉगचं डेरिव्हेटिव्ह 1/1 प्लस टी स्क्वेअर म्हणजे लॉगचं डेरिव्हेटिव्ह 1/x फॉर्ममध्ये इंटू हे फंक्शन आहे म्हणून याचं डेरिव्हेटिव्ह 1चं डेरिव्हेटिव्ह 0 टी स्क्वेअरचा 2t म्हणजे हा 2t. फायनली काय येईल तो 2t/1 प्लस टी स्क्वेअर. नेक्स्ट y काय दिलेलं आहे तुम्हाला, y इज इक्वल टू t मायनस टॅन इनवर्स टी. देअरफॉर dy बाय dt काय dy बाय dt, टीचा डेरिव्हेटिव्ह 1 मायनस टॅन इनवर्सचा 1/1 प्लस टी स्क्वेअर. पुढे हे बेस सेम करून घ्यायचे, 1 प्लस टी स्क्वेअर इंटू 1 म्हणजे 1 प्लस टी स्क्वेअर मायनस 1 आणि डिवाइडला 1 प्लस टी स्क्वेअर. 1 मायनस 1 कॅन्सल म्हणजेच काय झाला हा टी स्क्वेअर अपॉन 1 प्लस टी स्क्वेअर. हा झाला dy बाय dt. आता dy बाय dx, dy बाय dx इज इक्वल टू dy बाय dt अपॉन dx बाय dt. dy बाय dt आताच फाइंड केला, काय आला तो टी स्क्वेअर अपॉन 1 प्लस टी स्क्वेअर आणि dx बाय dt काय 2t अपॉन 1 प्लस टी स्क्वेअर. बेसचा 1 प्लस टी स्क्वेअर कॅन्सल झाला म्हणजे जिथं काय शिल्लक राहतोय टी स्क्वेअर अपॉन 2t. काय शिल्लक राहतोय टी स्क्वेअर अपॉन 2t. आणि आपल्याला शो काय करायचं रूट e रेस टू एक्स मायनस 1 बाय 2. मग आता हे जे इक्वेशन 1 होतं याच्यावरून आपल्याला टी स्क्वेअर मिळेल. काय मिळेल बरं तो टी स्क्वेअर इज इक्वल टू e रेस टू एक्स मायनस 1. ही व्हॅल्यू आपल्याला इथं घेता येईल. मग काय होईल तो टी स्क्वेअर म्हणजे e रेस टू एक्स मायनस 1 डिवाइडला 2t. टीची व्हॅल्यू पण इथूनच घ्यायची. टी इक्वल टू काय मिळेल, देअरफॉर टी इज इक्वल टू स्क्वेअर रूट ऑफ e रेस टू एक्स मायनस 1. मग टी इक्वल टू स्क्वेअर रूट ऑफ e रेस टू एक्स मायनस 1. आता इथं e रेस टू एक्स मायनस 1 आहे आणि इथं रूट e रेस टू एक्स मायनस म्हणजे एक रूट काय झालं कॅन्सल. म्हणजेच काय शिल्लक राहतं इथं वरती एक रूट शिल्लक राहील स्क्वेअर रूट ऑफ e रेस टू एक्स मायनस 1 आणि बेसला तो 2 झाला. हे झालं फायनल आन्सर. लक्षात असेच काही सिंपल एक्झाम्पल याच्यात दिलेले आहेत. तुम्ही प्रॅक्टिस करा आणि जर काही अडचण आली तर मला